हाय फ्रेंड्स, मी प्रज्ञा कुक विथ आईमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खारं वांगं कसं बनवायचं आहे त्याची रेसिपी दाखवते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांगं बनवण्यासाठी मी इथं पाव किलो वांगे घेतलेले आहेत आणि ही मध्यम आकाराची वांगे घ्यायची आहेत. आणि याचं पूर्ण देठ कट न करता फक्त शेवटचं टोक कट करायचं आहे. याचे काटे काढून घ्यायचे आहेत. हे वांगं बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी कोथिंबीर, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 3 तमालपत्र, हळद, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, शेंगदाण्याचं कूट, लवंग आणि दालचिनी, 1.5 इंच आलं, कढीपत्त्याची पानं, तीळ आणि थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर आता मी मिक्सरमधून वाटण करते. मी इथं कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं याची वाटण करून घेते मिक्सरला. तर हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्याला आता मी एका स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेते आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. हे वाटण करताना मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही. तर आता आपल्याला यामध्ये 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा मीठ हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. जर पाणी घातलं तर हे पातळ होईल आणि आपण ज्यावेळेस वांग्यामध्ये हे सारण भरू तर ते पूर्ण वांग्यामध्ये बसणारच नाही. त्यामुळे ह्या वाटण करत असताना याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. तर इथं मी ही वांगी घेतलेली आहेत आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मी हे सगळे स्वच्छ धुवून याचे काटे वगैरे काढून ह्याला प्लस साइन म्हणजे एक उभी आणि एक आडवी छेद देऊन कट करून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. वांग्यामध्ये सारण भरत असताना याच्यामध्ये पूर्ण सारण अगदी आतपर्यंत सारण भरून घ्यायचं आहे आणि थोडंसं वांगे असे दाबून घ्यायचे आहेत म्हणजे सारण त्याच्या बाहेर जाणार नाही. आता सर्व वांग्यांमध्ये मी हे सारण भरून घेते आणि उरलेलं सारण जे आहे म्हणजे जो मसाला आहे तो मी फोडणीमध्ये वापरणार आहे. तर इथं माझं सर्व वांग्यांमध्ये सारण भरून झालेलं आहे आणि आता हे जे उरलेलं सारण आहे ते मी फोडणीमध्ये वापरते. तर चला आपण पुढची प्रोसेस करूया. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी ॲड करायचे आहे आणि जिरे मोहरी व्यवस्थित क्रॅकल झाल्यानंतर त्याच्यामध्ये 3 तमालपत्राची पानं टाकून घ्यायचं आहे. तमालपत्र टाकल्यामुळे भाजीला छान वास येतो. त्यानंतर 3 ते 4 लसूण इथे मी कट करून घेतलेले आहेत ते पण ॲड करते. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं ह्याच्यामध्ये ॲड करून घेते आणि हे व्यवस्थित परतून घेते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जे मसाला तयार केला होता वांग्यामध्ये भरण्यासाठी तो शिल्लक राहिलेला मसाला मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. आता मसाला तेलामध्ये परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे जे भरून ठेवलेले वांगे आहेत ते ॲड करून घेऊया. वांगी आणि हे मसाले एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे मसाले आणि वांगे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या याच्यावर पाणी न ओतता ताट ठेवायचं आहे आणि या ताटावर 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे आणि साधारण 10 मिनिटानंतर हे पाणी गरम होईल आणि नंतर हे गरम झालेलं पाणी आपल्याला त्या वांग्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथं गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती साधारण 15 मिनिटं ह्याच्या कढईवर झाकण ठेवून आपल्याला हे वांगी शिजवून घ्यायचे आहेत.
आता 15 मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि 15 मिनिटानंतर वांगी पूर्ण शिजलेली आहेत. तर मी आता ही वांगी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ही बनवायला अतिशय सोपी असणारी खारे वांग्याची रेसिपी तुम्ही घरी एकदा या मेथडने नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.